नमस्कार, रविडा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने भाकरवडी। इथे मी 2 वाटी एवढा मैदा घेणार आहे। यामध्ये पाव चमचा एवढी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे। हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे। यामध्येच गरम तेल असं घालून घ्यायचं आहे। मी 3 चमचे एवढं तेल घेतलं होतं आणि हे थंड झाल्यावरती साध्या पाण्याने हाताने मळून घ्यायचं आहे। हे 2 मिनिटं थंड व्हायसाठी ठेवून देऊया। हे आता पीठ थंड झालेलं आहे। हे असं एकजीव करून घ्यायचं आहे। या पद्धतीने असं एकत्र करून सर्व तेल पिठाला लावून घ्यायचं आहे। मी 3 चमचे एवढं तेल घातलं होतं याच्यामध्ये। हे तुम्ही पाहू शकता किती छान असं तेल लागलेलं आहे ते। पिठामध्ये गरम तेल घातल्यावरती पीठ आपण जे पारीसाठी जे आपण पीठ बनवतो आहे ते एकदम छान कुरकुरीत असं होतं, म्हणून त्यामध्ये तेल गरम करून घालायचं आहे। आता साधं पाणी ह्यामध्ये थोडं थोडं घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत। पीठ आता छानपैकी असं मळून झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्या प्रकारे हे साधं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे। जसं आपण चपातीला पीठ मळतो त्या प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे। इथे आपण त्याचा मसाला बनवणार आहोत। त्यासाठी मी धने घेते 2 चमचे, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा एवढा जिरं आणि खसखस 1 चमचा एवढा आणि सफेद तीळ 1 चमचा आणि सुक्या खोबऱ्याचा किसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे। सुकं खोबरं मी 2 चमचे एवढं घातलेलं आहे आणि हे सर्व आता बारीक गॅस करून ते भाजून घ्यायचं आहे। हा मसाला या प्रकारे सर्व असं बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे। जर मोठा गॅस केला तर खसखस पूर्ण करपून जाईल आणि जी त्याला चव येते ती सगळी निघून जाईल। त्याच्यामुळे फक्त 2 मिनिटं एवढं हे गरम करून फक्त घ्यायचं आहे। जोपर्यंत खसखसला फटफट असा आवाज येत नाही तोपर्यंत असं भाजत राहायचं आहे आणि बारीकच गॅस करून ठेवायचा आहे याचा। आता खसखस असा फटफट असा आवाज यायला लागलाय खसखसचा। मी आता गॅस बंद करून घेते, म्हणजे आता हे छानपैकी असं गरम पण झालेलं आहे सर्व मिश्रण। आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। आपण हे मसाला बनवण्यासाठी हे सर्व भाजून घेतलं होतं मिश्रण। त्याच्यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला घालते। तुम्ही जर ह्यामध्ये लाल तिखट घातलात तर त्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि ह्यामध्ये आता मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला असल्यामुळे मी फक्त मालवणी मसालाच घालून घेते। पाव चमचा एवढी हळद घालून घेते आणि चवीनुसार मीठ। आता हे सर्व मिश्रण जाडसर असं वाटून घ्यायचं आहे। एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मीडियम मध्ये असं करून घ्यायचं आहे। हे ते तुम्ही पाहू शकता। हा मसाला बनवून तयार झालेला आहे एकदम छानपैकी असा। ह्या पद्धतीने असा जाडसर असं बनवून घ्यायचं, म्हणजे मीडियम मध्ये बनवून घ्यायचं आहे।
एकदम जाड पण नाही करून घ्यायचा। तुम्ही ते पाहू शकता पीठ एकदम मस्तपैकी स्पंजी असं तयार झालेलं आहे। आता मी याचे असे गोळे बनवून घेते। या प्रकारे असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आपण चपातीसारखं ह्याला असं लाटून घ्यायचं आहे। हे पहा, या पद्धतीने जास्त अशी जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, या पद्धतीने अशी चपाती अशी त्याची लाटून घ्यायची आहे। आणि ह्यावरतीच आता आपण चिंचेचा कोळ लावून घेणार आहोत। आणि ही भाकरवडी खूप अशी आंबट चिंबट अशी मस्तपैकी होणार आहे। आणि हे लावल्यामुळे चिंचेचा कोळ लावल्यामुळे त्याच्यावरती आपला मसाला व्यवस्थित असा बसला जाईल, तो सुटणार नाही आपल्या तेलामध्ये सुद्धा। यावरती असा मसाला घालून घ्यायचा आहे। या प्रकारे मसाल्याचा असा एक थर असा बनला पाहिजे। मसाला इथे अजून थोडा लागणार आहे। इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा बनवून तयार झालेला आहे। आणि ह्याला आता अशी घट्टसर असं पकडून अशी हळूहळू अशी गोल अशी रोल बनवून घ्यायचा आहे त्याचा। पहा, या प्रकारे असा छान असा रोल बनवून घ्यायचा त्याचा। असं थोडा हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे। आणि आता हे अशा त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत। अशा छानपैकी अशा पातळ पातळ अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत। आणि ह्या भाकरवडीचं सर्व मेजरमेंट एकदम व्यवस्थित छानपैकी असं प्रमाणात आहे। तुम्ही पाहू शकता भाकरवडी एकदम छान अशी बनलेली आहे। आणि ही भाकरवडी अशी आता हाताने अशी प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून हे जे लेयर असतात ते तेलामध्ये घातल्यावरती मसाला त्याच्यातून बाहेर येणार नाही, म्हणून असं बोटाने असं प्रेस करून घ्यायची आहे भाकरवडी। या प्रकारे आपण आता सर्व बनवून घेऊया। तेल आता छानपैकी गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता भाकरवडी सोडून घेते। तुम्ही इथे पाहू शकता भाकरवडी इथे एकदम मस्तपैकी अशी छान अशी बनवून तयार झालेली आहे। आणि आता भाजून पण झालेली आहे। आणि एका प्लेटमध्ये काढताना आपण ती आवर्जून बटर पेपरवरती काढून घ्यावी। तुम्ही आता इथे पाहू शकता भाकरवडी किती एकदम छान अशी तयार झालेली आहे, एकदम खुसखुशीत अशी तयार झालेली आहे। आणि जी आपण गरम तेल घातल्यामुळे ही साईडची जी पारी असते ती एकदम छान क्रिस्पी अशी तयार झालेली आहे। आणि आता ह्या प्रकारे आपण बाकीचे पण भाकरवडी बनवून घेऊया। इथे तुम्ही पाहू शकता मी आता दुसरी पण भाकरवडीसाठी ही अशी चपातीला लावून घेतलेला आहे सर्व मसाला वगैरे।
या प्रकारे आपल्या सर्वदा भाकरवडी बनवून झालेली आहे। तुम्ही पाहू शकता किती छान अशा बनलेल्या आहेत ते। आणि ह्या प्रकारे तुम्हीही घरी बनवून पहा आणि कशा झाल्या आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आणि ह्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा।